नमस्कार मित्रांनो, प्री ब्लॉग मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। चला तर आज आपण वडापाव कसे बनवायचे त्याची रेसिपी पाहणार आहोत। एकदम चविष्ट आणि कुरकुरीत तेलकट न होणारे वडापावची रेसिपी आज आपण पाहणार आहोत। तर तुम्ही आज इथे थोडंच बनवलेलं आहे, तर तुम्हाला जास्त प्रमाणात बनवायचं असेल, तुम्ही 1 किलो किंवा अर्धा किलोच्या प्रमाणात बनवायचं असेल तर मी जे साहित्य वापरले त्याच प्रमाणात तुम्ही ते साहित्य घेऊन तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकता। चला तर त्यासाठी लागणारे साहित्य बघू ती पाहून घेऊयात। मी इथे बटाटे घेतलेले आहेत शिजवून, कुकरला 5 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत या बटाट्यांचे। तर चला तर आता आपण हे सोलून बारीक स्मॅश करून घेऊ। आता बटाटा सोलून हा बारीक करून घेतलेला आहे स्मॅशरने किंवा तुम्ही हाताने पण करू शकता। बटाट्याच्या भरतासाठी आपल्याला लागणारे मी इथे 1 लसूण कांडी पाकळ्या घेतलेल्या आहेत। लसूण थोडासा जास्त टाकायचा म्हणजे टेस्ट छान येते। आणि मी अर्धा इंच अद्रकचे तुकडे घेतलेले आहेत। पुदिन्याची पाने घेतलेली आहेत थोडीशी। मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या 3, कारण की तिखट आहेत म्हणून मी कमीच टाकत आहे। आणि आपण इथे कढीपत्ता घेतलेला आहे। आता हे सर्व आपल्याला मिश्रण मिक्सर जार मध्ये वाटून घ्यायचंय आणि न टाकता बारीक वाटून घ्यायचं। तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपण हे मिक्सर मध्ये बारीक वाटून घेतलेलं आहे। यामध्ये आपण पुदिन्याची पाने आणि कढीपत्ता वाटायला टाकलेला आहे, तर याने काय होतं टेस्ट खूप छान लागते। वाटून घेतलेली मिरची घेतलेली आहे थोडीशी, कढीपत्त्याची पाने आणि कोथिंबीर घेतलेली आहे थोडीशी, स्वच्छ धुवून बारीक कट करून। आता मी इथे कढई ठेवलेली आहे तापायला, त्यामध्ये 1.5 चमचा तेल टाकलेलं आहे। आता तेलामध्ये आपण टाकूयात आता कढीपत्त्याची पाने। तेल थोडंसं गरम झालेलं आहे बघा, तेल गरम झालेलं आहे। आता आपण कढीपत्ता टाकला तर त्यामध्ये वाटलेली मिरची टाकायची। गॅस बारीक करायचा, आता मिरची जळली जाते परतवून घ्यायचे। त्यामध्ये टाकणार आहोत आपण आता पाव चमचा हळद, पाव चमचा ओवा, पाव चमचा मोहरी। ते पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। आता मी इथे फोडणीला थोडीशी कोथिंबीर टाकत आहे। मध्ये टाकणार आहोत पाव चमचा मीठ। आता आपण हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे। आता आपण काय करूयात, हे बटाटा आपण एका प्लेटमध्ये स्मॅश करून घेतलेला आहे, त्यामध्ये आता आपण हे सर्व टाकून घ्यायचं। गॅस बंद करायचा आहे। आता यामध्ये काढून हे बघा, आता आपण कढईतून हे ओतून घेतलेलं आहे या बटाट्यावरती। तुम्ही कढईमध्येही बटाटा टाकून परतवून घेऊ शकता, परंतु असं केल्याने खूप छान टेस्ट लागते। तर चला तर आता आपण यामध्ये टाकूयात कोथिंबीर आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचे, व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे। हे बघा अशा प्रकारे आपण हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे। आता याच्या आपण गोल गोल वडे बनवून घेऊयात। तर आपण बटाटा वड्यासाठी बेसन पीठ कालवून घेणार आहोत। तर मी इथे 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे। एका पेल्यामध्ये थोडंसं कपभर पाणी घेतलेलं आहे। तर इथे 2 चिमूट इथे खायचा सोडा घेतलेला आहे, पाव चमचा हळद, पाव चमचा लाल तिखट घेतलेला आहे आणि इथे थोडंसं पाव चमच्यापेक्षा कमी म्हणजे मीठ घेतलेलं आहे। तर यामध्ये लाल तिखट टाकल्याने टेस्ट वड्याला खूप छान येते। तर आता आपण हे एका खोलगट टोपामध्ये ओतून घ्यायचे बेसन पीठ, त्यामध्ये आपण हे सर्व टाकणार आहोत। आता थोडं थोडं पाणी टाकून हे घट्ट असं थोडंसं मिक्स करून घ्यायचे। हे बघा तुम्ही पाहू शकता, असं आपण घट्ट थोडंसं, जास्त पातळ नाही करायचं आणि जास्त घट्ट पण नाही करायचं, असं मीडियम कन्सिस्टन्सी मध्ये ठेवायचं। आपण अशा प्रकारे हे बेसन पिठाचं बॅटर बनवून घेतलेलं आहे। चला तर आता झाकण ठेवून 5 मिनिटं हे भिजवून देऊयात। हे बघा अशा प्रकारे आपण सर्व वडे बनवून घेतलेले आहेत। गॅस चालू करून एका कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे। आता आपले वडे पण बनवून झालेत आणि आपलं बेसन पीठ पण भिजलेलं आहे। तर तेल गरम होतंय, गरम झाले का चेक करायचं, थोडंसं बेसन पीठच टाकून। अजून आपलं तेल एवढं काही गरम झालेलं नाहीये, तर चांगलं गरम होऊन द्यायचंय। हे बघा आता आपलं तेल तापलेलं आहे। आता आपण इकडं वडा हे बेसन पिठामध्ये असा बुडवून घ्यायचा आहे व्यवस्थित दोन्ही साईडनी आणि हळूच असं सोडायचं आहे। गॅस फुल ठेवायचा आहे। तसंच मी दुसरं पण सोडत आहे। व्यवस्थित सोडायचं आहे, नाहीतर हात भाजला जातो। थोडंसं असं पलटी करायचं। हे बघा
व्यवस्थित दोन्ही साईडनी लालसर होईपर्यंत बटाटा वडा तळून घ्यायचा तेलामध्ये. हे बघा तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी सर्व वडे हे तळून घेतलेले आहेत. मस्त कुरकुरीत क्रिस्पी आपले वडे तळून तयार झालेले. हे बघा तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपण वडापावची डिश ही डेकोरेट केलेली आहे मस्त. आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल वडापावची तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत धन्यवाद.